तर भावांनो बॅलेन्सिंग चालू झाली आपली आणि गिटारची बॅलेन्सिंग चालू होती, तोपर्यंत अजान चालू झाली म्हणून आम्ही थांबलो आहे अजानसाठी. आपला 8 पीसचा सेटअप, तिकडे ताशा आणि ही टिंबली आहे. ओके नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? वेलकम टू माय ब्लॉग. तर तुम्ही ह्याच्या आधीचा ब्लॉग बघितलाच असेल, म्हणजे आमचा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग, मुंबई टू दुबई ट्रॅव्हल. काहीच तासापूर्वी मी एडिट करून पोस्ट केला आहे आपल्या चॅनलवर, तुमच्या हक्काच्या चॅनलवर. आता झाली आहे दुपार, आम्ही जेवण वगैरे रूमवर आलो आणि आता आम्ही चाललो आहे ग्राउंडवर. जो तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी ग्राउंड दाखवला, आपला वेन्यू. तर आम्ही तिकडे चाललो आहे जस्ट बघायला माहोल काय, म्हणजे आम्हाला थोड्या वेळात बॅलेन्सिंगला जायचं आहे. तर आम्ही चाललो स्टेजवर जाऊन बघतो कितपर्यंत साऊंड वगैरे लावून झालं आहे किंवा काय तयारी झाली आहे. तर आम्ही आता तिकडेच चाललो आहे. चला जाऊया ग्राउंडवर. चलो. बघा, इथंच आमचं जेवण होतं. इथेच बसलेलो आम्ही ह्याच टेबलवर आणि इकडे जेवण होतं. चला जाऊया खाली. आगे लिफ्ट. चड्डी. हा मा कसम, गरम गरम गरम. आम्ही रात्री आल्यापासून हॉटेलमधनं निघालोच नव्हतो, एसीत होतो आणि रात्री आलो टेम्परेचर कमी होतं. आत्ता 40+ टेम्परेचर चालू आहे. इतकं गरम होतं आहे, डेंजर टेम्परेचर चालू आहे. आणि हे लोक पण आलेत आता स्टेजजवळ जाऊन. आता मला वाटतं परत रूममध्ये जावं लागेल. फुल तिकडे सेटिंग करून आले आहेत व्यवस्थित. हाय गरमी, हाय गरमी. हाय गरमी रे. कुठे हे चालू केलंय तुम्ही भाई? फोकस बंद करू काय आम्हाला? फोकस बंद कर. नाही एकतर हे वैतागलेलाच असतो नेहमी. नाही पाणी हा बघ आंघोळ झाली, आंघोळ करून आलाय का? स्विमिंग पूल मध्ये डुबकी मारणार होतं, पण मी म्हणतो जाऊ जाऊ. नको, तू स्विमिंग पूल मध्ये डुबकी मारली तर भाई सगळं पाणी बाहेर येईल. म्हणून तर मी नाही मारली. तुमचा बोलला. चला परत वरती जाऊया. बघा, हे लोक सकाळ सकाळ शॉपिंगला गेलेत, शॉपिंग करून आलेत. क्या शॉपिंग की है? वो सब जाते हैं. छी. तर मी जस्ट आत्ताच खालून आलो रूमवर. थोडा वेळ आराम करतो, कारण ब्लॉग एडिट करून अपलोड करण्यामध्ये झोप झाली नाही आहे माझी. आणि थोड्या वेळाने निघायचं आहे बॅलेन्सिंगला, मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे. तर इथे ऊन पण थोडं कमी झालं आहे बघा. मगाशी खूप जास्त ऊन होतं दुपारी, आता थोडं कमी झालं आहे ऊन. थोडा वेळ आराम करतो, 1 तास, आणि मग बॅलेन्सिंगला निघतो आणि भेटतो तुम्हाला. चला. तर व्यवस्थित आराम केला आहे थोडा वेळ मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे. आणि आत्ता चाललो स्टेजवर साऊंड चेकला. आता ऊन पूर्णपणे गेलं आहे, आम्ही ॲक्च्युली उन्हासाठी थांबलेलो. तर जाऊया साऊंड चेकला स्टेजवर. सगळेच चाललो आहे आम्ही. चला तुम्हाला स्टेजवर भेटतो. आणि आलो आम्ही स्टेज जवळ. बघा, तुम्हाला काल मी लाइटिंग दाखवलेली, ती पण रेडी झाली. आता ही काळोखात जेव्हा चालू होईल तेव्हा मजा येईल बघायला.
मनीष जोशी MJ अँड बँड. चला जाऊया स्टेजवर. हे बघा माझी स्टँड लागले आहेत सगळे. हा टिंबालीचा स्टँड, रोटोचा स्टँड आणि ताशाचा स्टँड. राकेश भाईंचे पण लागत आहेत, गौतम भाईचे पण स्टँड लागत आहेत. तिकडे आपला कीबोर्ड लागतो आहे नीरज दादांचा. आणि मी तुम्हाला बोललो लाईट चालू झालेली आहे फुल वन साईड. चला रोटो लावतो आणि भेटतो तुम्हाला, कारण इथे पूर्ण सेटिंग करायची. आता व्हिडिओ काढत बसेन तर रोटो लावायचा राहून जाईल. माझ्या रोटोची केस उघडली आणि हे बघा आपल्या देवच्या मम्मीने खास मला असे लाडू बनवून पाठवले. इथे घेऊन यायला पण मी इथेच ठेवलेले नाही, तर आम्ही काल रूममध्येच ते संपवून टाकले असते. थँक्यू काकी. इथे राकेश भाईंचा ड्रम खोलतात. त्या दिवशी शोला फाटलेले स्किन टाकतो. लाडूसाठी खरंच थँक्यू. तर भावांनो बॅलेन्सिंग चालू झाली आपली आणि गिटारची बॅलेन्सिंग चालू होती. तोपर्यंत अजान चालू झाली म्हणून आम्ही थांबलो आहे अजानसाठी. आणि भाविक दादाचा सेटअप 1 सेट 3 पॅड लावले. माझा सेटअप दाखवतो तुम्हाला. मी रोटोला नवीन ग्राफिक केली, तुम्हाला दाखवतो नवीन आपली ग्राफिक. हा राकेश भाईंचा सेटअप ट्रँगल आहे, टिंबलची चाटी आहे, रोटो, स्नेअर, हँडकिक. सिम्बॉलचं दुकान होतं ॲक्च्युली, पण दुकान येणार. हा राकेश दादांचा सेटअप, तिकडे गौतम दादांचा सेटअप 8 पीस, स्नेअर, रोटो आणि वरती टिंबाली. हा आपलं ढोल प्लेयर कम सिंगर एक्टर सब कुछ. हे बघा 2 बेस, दर्शन दादांचा बेस, रोहन भाई का बेस. क्या गुंडा बने करे तू. हॅलो. नीरज दादांचा सेटअप आहे हो. वन्स मोर काकांचा सॅक्सोफोनचा सेटअप. आणि आता माझा सेटअप दाखवतो तुम्हाला. आपला रोटो नवीन ग्राफिक के साथ. हा नवोच आहे. कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या भाऊ आहेत दीपक दादा, त्याने ग्राफिक करून दिले. त्याचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर नक्की त्याला कॉन्टॅक्ट करा. आपला 8 पीसचा सेटअप, तिकडे ताशा आणि ही टिंबाली आहे. ही LPची टिंबाली ॲक्च्युली आम्ही टेकरायटरमध्ये मागवलेली, हायर केली इकडून. हे आम्ही घेऊन नाही आलेलो, इथून हायर केली टिंबाली आणि काही इन्स्ट्रुमेंट, सिम्बॉल्स वगैरे, कारण लगेच कमी व्हावं म्हणून. सो ही टिंबाली LPची मी लावणार आहे इकडे. आणि तिकडे आपला ताशा आहे, हा बघा. डन. मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये बोलल्याप्रमाणे सिनियर लोकांकडे काय नाही काय असतंच. हे बघा नोटेशन स्टँड. काका दाखवा लावून नोटेशन लावा त्याच्यावर. नीरज भाई क्या चेक हे बघा सैक्सोफोन ड्रम. तो माइक पड़ा की और माइक देना नीरज भाई. सॅक्सोफोन बरोबर येतो. अच्छा सॅक्सोफोन सोबत येतो हा. अच्छा जो HP30 रेडी है. हाँ ठीक है. नोटेशन लावा ना, ते लावा ना नोटेशन. डन. मग मस्तपैकी वाचून काका वाजवणार. मोठं नोटेशन स्टँड देण्यापेक्षा हे भारी. काय काका तुम ओके. हाँ जी सर.
साइक्लोफोन चाहिए ऊपर किसी को? नीरज भाई आपका पियाने का चक्कर है, माइक टैप करो। ओके और हाँ आ रहा है अच्छा है। परफेक्ट परफेक्ट माइक है ना उसको अंदर डाल दिया, उसको हाथ पे कर, बाहर निकाल, इधर से पूरा घुसा दिया, वो पकड़ेगा नहीं। भावनू ही बघा प्रॉपर बेसची माईक प्लेसमेंट डन. आगे भी मत रेडी रेडी. हो क्या बात आहे, काय टोन आहे बेसचा भावनू. वन साइड तुम्हाला खालून ऐकवतो मी बेस. आपला साऊंड आहे भावनू. अजून बेस खोलला नाही तरी पण इतका वाजतोय. आता बेस खोलल्यावर टोन आहे का. आणि आपण आता कन्सोलच्या इकडे जाऊया. इकडे बघा लाईटचा बल्बोर्ड आहे. हॅलो हाय. इथून लाईट ऑपरेट करतात म्हणजे सेटिंग चालू आहे लाईटची. आणि इकडे आपला साऊंडचा कन्सोल आहे. ही बघा लाईटिंग. मंडळातर्फे नंदकिशोर फिल्मनगर विलोकरला हार्दिक स्वागत. मराठी आहे का, मराठी आहे का. सॉरी विलोकर नाही, विनेगर. शी. इसको एडिट करता है तू. बनने बघा. दर्शन भाई बजाओ. दर्शन भाई रोहन बंद कर.
तिसरा वाजव, तिसरा, चौथा, तिसरा, दोन्ही दोन्ही वाजव, दोन्ही पॅटर्नच वाजव, 2-4 किंवा 0. ओके ओके चलो. चला आपलं बॅलन्सिंग डन झालंय. आता सिंगर्स वगैरेचं बॅलन्सिंग म्हणजे सिंगरचं बॅलन्सिंग झालं विथ रिझम. आता अँकरचं वगैरे बॅलन्सिंग चालू आहे. हे मी झाकून ठेवलंय थोड्या वेळासाठी कारण आम्ही खायला चाललोय आणि त्यानंतर पॅकअप करू. For me it is good. A few minutes later. तर भावानू आम्ही आता जेवलो आणि आता स्टेजवर चाललो इन्स्ट्रुमेंट काढायला कारण इथे दव पडत आहे.
तर इन्स्ट्रुमेंटवर दव पडून इन्स्ट्रुमेंट खराब होणार ओलं होऊन. आणि रात्रीची सोय म्हणजे जर भूक वगैरे लागली तर इकडचा स्पेशल आयटम खबूस आणि काहीतरी मला आता नाव नाही आठवत, राकेश भाईंना विचारतो त्या आयटमचं नाव, तो घेतला आहे. जर रूमवर भूक लागलीच तर खातो. आणि आता पहिलं इन्स्ट्रुमेंट पॅकअप करून भेटतो तुम्हाला. चला राकेश दादा, वो आइटम नाम सूझे जो अपन ने खाया. खबूस, हाँ. उसको बोलते हैं रोटी. हाँ एक था खबूस, हाँ. जो थी भाजी. नहीं, खबूस रोटी. हाँ. और एक था फलाफल. फलाफल. फलाफल म्हणजे आपला व्हेज शोरमा. व्हेज शोरमा. ओके, थँक्यू. तर भावानो आत्ताच रूमवर आलो. वन साईड गरमी आहे इकडे, गरमीने हालत खराब आहे. कारण वाजवायला गेलो तेव्हा पूर्ण स्वेटिंग होत होतं. आणि आता आलो आता जरा फ्रेश होतो. ॲक्च्युली तुम्ही मला विचाराल की एवढ्या लवकर का गेला आहे. नवरात्री 26 तारखेपासून आहे, पण उद्या 24 तारीख आणि 25 तारीख असे 2 प्री नवरात्री शोज आहेत. आणि 26 तारखेपासून नवरात्रीचा पहिला दिवस, असं कंटिन्यू रुटीन आहे आपलं. तर हा ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामवर अजून फॉलो केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन फॉलो करा.